मारेकरी तर छुपाच होता, पण पीडितही जखमा लपवत राहिला. मारेकरी तर छुपाच होता, पण पीडितही जखमा लपवत राहिला. शहाणा तो जो विचारांती बोलला, मनातलं बोलला तो अविचारी झाला. नेहमीच वळणे देत भाषेला, स्पष्टपणा लिहायचा राहिला. अर्थ बनून कैकदा सजला, एक शब्द नाव म्हणून लिहायचा राहिला. शिकवणीच साऱ्या, दुःख नावाचे नसतेच काही. क्षण विरून जातो आजचा, उद्याही आपलेच नाही, असे नसतेच काही. मी आणि माझे शब्द सर्वांना कळतोच असे नाही. नमस्कार, मी श्वेता शिवाजी मोहिते. मी कोल्हापूरची आहे. मी फिजिक्स लेक्चरर आहे, तरी पण कविता करायचं धाडस करते. कविता सादर करते. शिकवणीच साऱ्या, दुःख नावाचे नसतेच काही. शिकवणीच साऱ्या, दुःख नावाचे नसतेच काही. क्षण विरून जातो आजचा, उद्याही आपलेच नाही, असे नसतेच काही. मी आणि माझे शब्द सर्वांना कळतोच असे नाही. मी आणि माझे शब्द सर्वांना कळतोच असे नाही. समजावता आले असते तर मी लिहिले नसतेच काही. धन्यवाद. अशा पद्धतीने म्हणजे आपण कवी लोकांची एक गोष्ट असते की आपण म्हणतो की आम्हाला बोलता येत नाही म्हणून आम्ही लिहितो किंवा कागदाचा आधार घेतो. पण तरी काही भावना अशा असतात की आपण लिहिल्या तरी त्या स्पष्टच असतात. तर त्याबद्दल लिहिलं तर कवितेचं शीर्षक आहे स्पष्टपणा. नेहमीच वळणे देत भाषेला, स्पष्टपणा लिहायचा राहिला. नेहमीच वळणे देत भाषेला, स्पष्टपणा लिहायचा राहिला. अर्थ बनून कैकदा सजला, एक शब्द नाव म्हणून लिहायचा राहिला. नेहमीच वळणे देत भाषेला, स्पष्टपणा लिहायचा राहिला. अर्थ बनून कैकदा सजला, एक शब्द नाव म्हणून लिहायचा राहिला. जीवनात अढळ स्थान ज्याला, जीवनात अढळ स्थान ज्याला, तो जीवन म्हणून घ्यायचा राहिला. वारंवार आपसूक येईल होकार म्हणून वारंवार मी प्रश्न टाळला. मारेकरी तर छुपाच होता, मारेकरी तर छुपाच होता, पण पीडितही जखमा लपवत राहिला. मारेकरी तर छुपाच होता, पण पीडितही जखमा लपवत राहिला. शहाणा तो जो विचारांती बोलला, मनातलं बोलला तो अविचारी झाला. अजून एक कविता सादर करेन. आपण नेहमी ऐकत आणि अनुभवत आलो की जगी सर्व सुखी असा कोण आहे. प्रत्येकाचं काही ना काही दुःख असतंच. पण जेव्हा माझ्या वाटेला आलेल्या दुःखाचा मी जवळून विचार केला, बारकाईने विचार केला, तेव्हा ते मला कसं वाचलं हे सांगण्याचा प्रयत्न करेन. कवितेचं शीर्षक आहे दुःख. जगाचं दुःख बघ, तुझा त्रास क्षुल्लक आहे. जगाचं दुःख बघ, तुझा त्रास क्षुल्लक आहे. जगण्याचा अधिकार असताना केवळ वेदनांची लढणं सोपं आहे. हळव्या मनावर तुझ्या विचारांचं आवरण आहे. हळव्या मनावर तुझ्या विचारांचं आवरण आहे. वर कुटुंबाचं कवच, समाजाचं लक्ष आणि कायद्याचं रक्षण आहे. भाग्यवंत तू, तुला अक्षरांची ओळख आहे. भाग्यवंत तू, तुला अक्षरांची ओळख आहे. अनोळखी तू तिच्याशी पिळवटून टाकणारी जी भूक आहे. एका भावनेला ठेच लागली म्हणून तुझं मन अंधारलं आहे. एका भावनेला ठेच लागली म्हणून तुझं मन अंधारलं आहे. बघ या समाजाकडे, कित्येक कोपऱ्यांना प्रकाशाची गरज आहे. वंचितांचं दुःख बघता तू दुःखापासून वंचित आहेस. वंचितांचं दुःख बघता तू दुःखापासून वंचित आहेस. रोज जगाविरुद्ध लढणारे लोक आहेत. तुला फक्त स्वतःला जिंकायचं आहे. तुला फक्त स्वतःला.